अदिती मला कळतच नाही यश असं विचित्र का वागतो. म्हणजे आम्ही कार मधून जर आउटिंगला जात असू तर तो अचानक एसी बंद करतो आणि अचानक काचा खाली घेऊन वारा घेत बसतो. त्याला जर सांगितलं की तू पावसात भिजायला जाऊ नकोस तो मुद्दाम पावसात भिजायला जातो. आय डोंट अंडरस्टँड. त्याला ना स्वतःची काळजीच नाही आहे, त्याला फिकीरच नाही आहे स्वतःची. खरंच ही सीम्स टू बी सो कॅज्युअल अबाउट एव्हरीथिंग. नाही ऐक ना, तू मला सांग, आता तो एक सुपरस्टार आहे राईट, तो एक सुपरस्टार आहे तर त्याने स्वतःची काळजी नको का घ्यायला? वॉट तुला मी ओव्हरपॉझेसिव्ह वाटते रिली? ओ हॅलो, ह्याला ना ह्याला ओव्हरपॉझेसिव्ह नाही म्हणत, ह्याला केअरिंग म्हणतात. ओके आय केअर फॉर हिम. यु नो तो हातात असलेल्या रेतीसारखा आहे, कसाही वावत जातो आणि घट्ट मुठी ठेवायला गेलं ना की अलगद निसटून जाईल की काय याची भीती वाटते. अदिती माझ्या आई बाबतीत जे झालं ते माझ्या बाबतीत होऊ नये एवढंच वाटतं मला. एक दिवस आई माझ्याकडे आली, तिने मला जवळ घेऊन सांगितलं की श्रेया बाळा, तुझ्या आयुष्यात तुला सगळं काही मिळालं पण नवऱ्याचं प्रेम जर नाही मिळालं ना तर त्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. म्हणून तुझ्या आयुष्यात जो कोणी लाईफ पार्टनर येईल ना त्याला जो त्याच्यावर जीवा पाड प्रेम कर, त्याला कधी सोडू नकोस. म्हणून मी अशी वागते का? दॅट्स वाय आय केअर सो मच फॉर हिम. माझं काही चुकतं का गं अदिती की मी त्याची एवढी काळजी घेते? करेक्ट मी इफ आय एम रॉंग.